सो आज आपण बघतो युनिट 4 परमिसिबल डिडक्शन्स. तर याच्यामध्ये सिलेबस मध्ये 3 सब युनिट आहेत. यामध्ये डिडक्शन्स इन रिस्पेक्ट ऑफ पेमेंट, डिडक्शन इन रिस्पेक्ट ऑफ इन्कम आणि TDS डिडक्शन ऑफ टॅक्स ऍट सोर्स. पहिले 2 युनिट आपण आज बघूया. याच्यावरचे क्वेश्चन्स काय येत आहेत ते बघा. याच्यावरती क्वेश्चन्स जनरली एकच क्वेश्चन येतो की जो भरपूर वेळेला विचारला गेला आजपर्यंत जनरली, की एक्सप्लेन द परमिसेबल डिडक्शन्स अंडर इन्कम टॅक्स ऍक्ट किंवा एक्सप्लेन द स्कोप ऑफ डिडक्शन्स अंडर इन्कम टॅक्स ऍक्ट, असा एक प्रश्न येतो. किंवा एक्सप्लेन डिडक्शन्स इन रिस्पेक्ट ऑफ इन्कम किंवा एक्सप्लेन डिडक्शन इन रिस्पेक्ट ऑफ पेमेंट्स. तर ह्या युनिटमध्ये जे 3 सब युनिट आहेत, डिडक्शन इन रिस्पेक्ट ऑफ इन्कम, पेमेंट आणि तिसरा आहे तो TDS. तर TDS वर एकदाच फक्त प्रश्न आलाय, स्टेट अँड एक्सप्लेन द लॉ रिलेटिंग टू TDS. पण डिडक्शन वर मात्र प्रत्येक वेळेला प्रश्न येतो. मग तो एक्सपेन्स बेस्ड डिडक्शन असेल किंवा इन्कम बेस्ड डिडक्शन असेल, तर या दोन्हीवरती पण प्रश्न येतात. तर मग आज आपण ते 2 युनिट कव्हर करू, 2 सब युनिट जे आहेत ते, आणि मग TDS चा आपण सोमवारी घेऊ शकतो. पहिल्यांदा मिनिंग ऑफ डिडक्शन बघा. तसं आपण युनिट 2 मध्ये बघितलं की इन्कम टॅक्स कॅल्क्युलेशन करताना पहिल्यांदा आपण ग्रॉस टोटल इन्कम कॅल्क्युलेट करतो, बरोबर. तर वेगवेगळ्या हेड्स खालचं इन्कम आपण कॅल्क्युलेट करतो. सॅलरी, हाऊस प्रॉपर्टी, कॅपिटल गेन, बिझनेस आणि अदर्स. सो ह्याची टोटल अप करतो, तर ह्याला मिळतं आपल्याला ग्रॉस टोटल इन्कम. आता हे करत असताना जे एक्झम्प्ट इन्कम्स आहेत ते आपण कन्सिडर करत नाही, बरोबर. हाऊस रेंट अलाउन्स किंवा ऍग्रिकल्चरल इन्कम आपण बघितलं, इन्कम्स विच डू नॉट फॉर्म पार्ट ऑफ टोटल इन्कम. सो हे सगळे आपण कन्सिडर करत नाही. हे सोडून बाकीचे इन्कम्स आपण ऍड करतो. दॅट गिव्हज अस ग्रॉस टोटल इन्कम. आता यामध्ये कुठल्या इन्कम हेड खाली जर लॉस असेल तर तो लॉस दुसऱ्या इन्कम मधनं मायनस होतो. फॉर एक्झाम्पल, की हाऊस प्रॉपर्टी, सेल्फ ऑक्युपाईड हाऊस प्रॉपर्टी असेल, त्याला 2 लाख रुपये लॉस आला, तर तो बिझनेस इन्कम मधनं मायनस होईल. म्हणजे ग्रॉस टोटल इन्कम कॅल्क्युलेट होतानाच काय होईल की 5 लाख बिझनेस इन्कम, त्यातनं 2 लाख रुपये हाऊस प्रॉपर्टीचा लॉस मायनस झाला आणि 3 लाख रुपये ग्रॉस टोटल इन्कम होईल. सो वन्स वी गेट द ग्रॉस टोटल इन्कम, देन वी आर डुईंग द परमिसेबल डिडक्शन्स. जो टॉपिक आज आपण बघतोय तो कुठे येतो, तर आफ्टर कॅल्क्युलेशन ऑफ ग्रॉस टोटल इन्कम वी मेक द परमिसेबल डिडक्शन्स. आणि आफ्टर मेकिंग द परमिसेबल डिडक्शन्स व्हॉट वी गेट इज टोटल इन्कम ऑर टॅक्सेबल इन्कम. आता त्याचं एक जनरल प्रिन्सिपल काय आहे, द अमाऊंट ऑफ डिडक्शन कॅनॉट एक्सीड द अमाऊंट ऑफ दॅट पर्टिक्युलर इन्कम इन स्पेसिफिक आणि ग्रॉस टोटल इन्कम इन जनरल. म्हणजे काय, फॉर एक्झाम्पल, की समजा डिडक्शन एक असं दिलेलं आहे की इंटरेस्ट. आता इंटरेस्ट डिडक्शन दिलेलं आहे 10,000 रुपीज, बरोबर. आता 10,000चं जे डिडक्शन आहे, तर तुमचं बँक इंटरेस्ट रिसिव्ड आहे समजा 7,000, तर डिडक्शन तुम्हाला 10,000 नाही मिळणार, 7,000च मिळणार आहे. सो डिडक्शन कॅनॉट एक्सीड द अमाऊंट ऑफ इन्कम इन केस ऑफ इन्कम बेस्ड डिडक्शन्स. आणि इन केस ऑफ एक्सपेंडिचर बेस्ड डिडक्शन्स, the डिडक्शन टोटल डिडक्शन्स कॅनॉट एक्सीड द ग्रॉस टोटल इन्कम. म्हणजे काय, की फॉर एक्झाम्पल, एखाद्या व्यक्तीचं एखाद्या वर्षाचं इन्कम आहे समजा 1,25,000, आणि त्यानं काय केलंय की मुलांची ट्युशन फी, ATC ची जी काही डिडक्शन्स आहेत, ट्युशन फी असेल, प्रॉव्हिडंट फी किंवा ELSS असेल, तर तो खर्च त्याने केला 1.5 लाख. मागच्या सेव्हिंग मधनं करू शकतो तो खर्च. 1.25 लाख रुपये इन्कम आहे आणि 1.5 लाख रुपये खर्च केलाय, तर डिडक्शन कॅनॉट बी 1,50,000. डिडक्शन कॅन बी ओनली 1,25,000. सो दिस इज वन प्रिन्सिपल. तो मिनिंग ऑफ डिडक्शन अँड प्रिन्सिपल्स ऑफ डिडक्शन, ह्याच्यामध्ये तुम्ही हे 5-6 पॉईंट सुरुवातीला लिहायचे. डिडक्शन्स आर गिव्हन इन चॅप्टर 6A ऑफ द इन्कम टॅक्स ऍक्ट. ह्याच्यामध्ये सेक्शन्स बरेच आहेत. 80AB पासून चालू होतात, AB, AD, 80C, 80D, 80DD, 80DU, 80GG, 80GGB, 80TT, TTU, TTB, असे बरेच सेक्शन्स, 80JJ, 80R, भरपूर सेक्शन्स आहेत. आपण सगळे आपल्याला रिलेव्हंट नाही आहेत,
जे महत्वाचे आहेत तेवढे आपण बघणार आहोत. सो चॅप्टर 6A हा आपण लक्षात ठेवायचा आहे. नाउ डिडक्शन्स कॅन बी इन रिस्पेक्ट ऑफ पेमेंट्स लाईक PPF, ELSS, or provident fund, or housing loan repayment, or tuition fee, किंवा they can be in respect of incomes, for example interest received on saving account, royalty received वगैरे. सो दिस इज मिनिंग ऑफ डिडक्शन्स. आता हे कुठे येतात डिडक्शन्स, तर हे बघण्यासाठी ही पूर्वी जे आपण एक कम्प्युटेशनचं एक स्टेटमेंटचं एक सॅम्पल बघितलेलं होतं ते मी इथं परत घेतलंय. सो हे पहिल्यांदा आपण हे कम्प्युटेशन ऑफ ग्रॉस टोटल इन्कम करतो बघा, की हे वेगवेगळे हेड, सॅलरी खाली, बिझनेस खाली, कॅपिटल गेन खाली आणि अदर सोर्सेस खाली. हे माझं हे इन्कम, सॅलरीचं एवढं, बिझनेसचं एवढं, कॅपिटल गेनचं एवढं आणि अदर सोर्सेस, आणि हे माझं आलं ग्रॉस टोटल इन्कम. हे करताना मी यातले एक्झाम्प्ट इन्कम जे काय आहेत ते मी इग्नोर करतोय. म्हणजे आता इथं समजा सॅलरीमध्ये माझं 9,22,000 होतं सॅलरी, आणि त्यातला 1,00,000 रुपये काय होता, हाऊस रेंट अलाउन्स होता. तर तो इथं म्हणजे कॅल्क्युलेशनला दाखवलं नाही, इथं 9,22,000 दाखवले जातील, हाऊस रेंट अलाउन्स मायनस केलं जाईल, आणि मग इथं 8,22,000 घेतले जातील. मग त्यातनं स्टँडर्ड डिडक्शन जाऊन घेईल. म्हणजे ती जी फिगर आहे ती एक्झम्पशनची इथे येणारच नाही या टोटल इन्कम मध्ये. आणि अशा पद्धतीने हे माझं ग्रॉस टोटल इन्कम आलं. आता इथं आपण आज जे डिस्कस करतो तो हा बोल्ड केलेला पोर्शन, डिडक्शन्स. सो डिडक्शन्स अंडर चॅप्टर 6A, बरोबर. फॉर एक्झाम्पल ATTTA, ATC, CC वगैरे जे काय चॅप्टर 6A खालची जी काय सगळी डिडक्शन्स आहेत ती इथं मायनस होती, आणि ही मायनस झाली. आता हे ग्रॉस टोटल इन्कम आहे माझं इकडं 10,00,000. त्यातून हे डिडक्शन्स मायनस झाल्यानंतर मग मला टोटल इन्कम मिळेल, आणि मग त्याच्यावरती मी टॅक्स कॅल्क्युलेशन करेन. सो दिस इज वेअर द डिडक्शन फिट इन. डिडक्शनचं स्थान कुठं आहे या कम्प्युटेशन प्रोसेसमध्ये, तर इथं आहे. नाउ कम टू नेक्स्ट पार्ट. पहिला सब युनिट आहे डिडक्शन्स इन रिस्पेक्ट ऑफ पेमेंट. पेमेंटसाठी मिळणारे डिडक्शन्स काय आहेत. सो यात प्रायमरीली काय येतं, आता ह्याचा पर्पज काय आहे. सो द गव्हर्नमेंट वॉन्ट्स टू रेग्युलेट द इकॉनॉमी इन व्हेरियस वेज. सो वन वे इज टू चॅनलाइज द सेव्हिंग्स और डायरेक्टिंग द फंड्स टू अ स्पेसिफिक सेक्टर. हे डिडक्शन का दिले जातात, की लोकांनी पैसे सेव्हिंग करावेत, मग ते पैसे प्रोडक्टिव्ह कामासाठी बँकांमध्ये वगैरे राहिले तर ते वापरता येतात, किंवा काही ठराविक बॉन्ड्स असतात, इन्फ्रास्ट्रक्चर बॉन्ड्स असतात, तर तिथं तुम्ही जे इन्व्हेस्टमेंट केल्या तर तुम्हाला डिडक्शन दिलं जातं. मग ह्याचा पर्पज काय असतो, की ते इन्फ्रास्ट्रक्चरसाठी फंडिंग व्हावं. सो दॅट इज द पर्पज. तर हा एक तुम्ही सुरुवातीला लिहू शकता त्याच्यामध्ये. आणि मग आता ऍक्च्युअल डिडक्शन्स बघू आपण. सो आता डिडक्शन अंडर ATC हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, दिस इज कॉमन नॉलेज. हे ATCचं डिडक्शन हे मोस्ट कॉमनली युज्ड डिडक्शन आहे, आणि याच्यामध्ये 15-20 आयटम्सचं लिस्टिंग दिलेलं आहे. सो वी विल डिस्कस दीज आयटम्स ऑलमोस्ट ऑल, म्हणजे 80% आयटम्स त्यातले आपण बघू. सगळेच रिलेव्हंट नसतात, पण 80% तरी आपण बघू. सो पहिले 2 कंडिशन्स या ATCच्या डिडक्शनसाठी काय आहेत. सो फर्स्ट कंडिशन इज दॅट दिस डिडक्शन अंडर ATC इज अवेलेबल ओनली टू इंडिव्हिज्युअल आणि HUF. फॉर एक्झाम्पल, एखाद्या कंपनीनं एखाद्या म्हणजे त्याच्या एम्प्लॉईचं लाईफ इन्शुरन्स पेमेंट केलं, आता ते बिझनेस डिडक्शन मध्ये मिळेल. किंवा एखाद्या कंपनीने समजा ATC मध्ये अर्थात कंपनी घेऊ शकेल अशा कुठल्या गोष्टी नाहीच आहेत फारशा, पण थोडक्यात लक्षात हे ठेवायचं की इंडिव्हिज्युअल आणि HUF यांनाच फक्त हे डिडक्शन मिळते ATCचं. मॅक्झिमम अमाऊंट ऑफ डिडक्शन अंडर ATC इज 1,50,000. म्हणजे ती ATC म्हणजे ऍक्च्युली ATC टू ATCCU असे त्यात जेवढे केवढे सेक्शन्स आहेत, ATCCB, CCD असे सगळ्याला मिळून ती 1,50,000ची लिमिट आहे. पण लुजली वी कॅन से की ऑल डिडक्शन्स अंडर ATC ला सगळ्याला मिळून 1,50,000ची लिमिट आहे. फॉर एक्झाम्पल मी PPF मध्ये 1,00,000 रुपये टाकले, आणि मुलांची स्कूल फी मी 1,00,000 रुपये भरले, असं 2,00,000 रुपये मी पेमेंट केलं, तर मला डिडक्शन 1,50,000 रुपयेच मिळणार आहे. सो ओव्हरऑल लिमिट इज 1,50,000 ओनली फॉर ऑल डिडक्शन्स अंडर सेक्शन ATC टू ATCCU. आता व्हॉट आर द डिफरंट डिडक्शन्स अंडर सेक्शन ATC. तर फर्स्ट इज लाईफ इन्शुरन्स प्रीमियम पेड. आता हा कुणाचा. सो इन केस ऑफ इंडिव्हिज्युअल इट इज द LIP, लाईफ इन्शुरन्स प्रीमियम पेड इन द नेम ऑफ द, म्हणजे फॉर इंडिव्हिज्युअल टू इफेक्ट द पॉलिसी इन द नेम ऑफ द इंडिव्हिज्युअल, स्वतःचा असेल, ऑर हिज स्पाउस ऑर हिज चिल्ड्रन. बरोबर. समजा वाईफ हजबंड दोघेही जॉब करतात, तर हजबंडने काय केलं, तिघांचं पण प्रीमियम भरला, तो डिडक्शन मागू शकतो, किंवा वाईफने तिघांचा भरला, ती पण डिडक्शन मागू शकते. पण एक डिडक्शन एकदाच होईल, दोनदा नाही.
So life insurance premium on own life or life of the spouse or the dependent family members. आता और HUF ला पण हे डिडक्शन मिळतं. तर एखादं HUF आहे, तिचं कपड्याचं दुकान आहे, तर तिचं इन्कम कॅल्क्युलेट करताना त्या HUF ना आपल्या कुठल्याही फॅमिली मेंबर्ससाठी जर लाईफ इन्शुरन्स प्रीमियम पे केला तर त्याचं डिडक्शन मिळणार आहे. नाव दिस लाईफ इन्शुरन्स प्रीमियम कॅन बी पेड टू एनी लाईफ रिकॉग्नाइज लाईफ इन्शुरन्स कंपनी जी ऑथराइज IRDA नुसार आहे ती. मग ते कुठली तुमच्या ICICI असू दे, भारतीय एक्सा कुठलीही असू दे, म्हणजे ज्या काही व्हॉट एव्हर आर देअर, ICICI असेल, LIC असेल, कुठलीही म्हणजे प्रायव्हेट असो पब्लिक असो. सो दिस इज अबाउट लाईफ इन्शुरन्स प्रीमियम पहिला. सेकंडली कॉन्ट्रीब्युशन टू स्टॅट्युटरी प्रोव्हिडंट फंड और रिकॉग्नाइज प्रोव्हिडंट फंड. आपण काल परवा सॅलरीमध्ये हे बघितलेलं होतं की स्टॅट्युटरी प्रोव्हिडंट फंड म्हणजे गव्हर्नमेंट एम्प्लॉईजचं जे आहे दॅट इज कॉल्ड स्टॅट्युटरी प्रोव्हिडंट फंड, आणि प्रायव्हेट एम्प्लॉईजचं जे आहे दॅट इज कॉल्ड रिकॉग्नाइज प्रोव्हिडंट. रिकॉग्नाइज म्हणजे कुठला? सो दॅट PF which is either formed under EPF-MP Act, Employees Provident Fund and Miscellaneous Provisions Act, or that which is recognized or approved by the Commissioner of Income Tax. तर पगारातून जो प्रॉव्हिडंट फंड कट झालेला आहे तर तो तुम्हाला ATC मध्ये डिडक्शन म्हणून मिळणार आहे. सो दिस इज विदाउट एनी लिमिट, म्हणजे ओव्हरऑल 1.5 लाखाचं लिमिट राहणार आहे, पण बाकी सॅलरीच्या एवढा पर्सेंट असं काही याला लिमिट नाहीये. फॉर एक्झाम्पल, normal deduction is 12% of salary, but sometimes an employee may pay more also. He may say to the employer ki you may deduct 20%, कारण मला माझं सेव्हिंग फ्युचर साठी करायचंय. So in that case the entire 20% will be deductible. Only overall limit of 1,50,000 will be applicable. पण बाकी ते सोडून दुसरं कुठलंही याला लिमिटेशन नाहीये. The only condition is that the provident fund should be either SPF, statutory provident fund, or recognized provident fund. या दोनच कंडिशन्स. थर्ड, कॉन्ट्रीब्युशन टू पब्लिक प्रॉव्हिडंट फंड. सो आता हे डिडक्शन्स लिहित असताना ह्याच्यामध्ये आपण काय करायचं, ब्रीफली ती कन्सेप्ट काय आहे ते पण द्यायचं. व्हॉट इज PPF 1-2 लाईन्स मध्ये, आणि मग त्याला केलेलं डिडक्शन हे त्याला केलेलं कॉन्ट्रीब्युशन हे डिडक्टेबल आहे. सो PPF हा गव्हर्नमेंटने काढलेली स्कीम आहे. सो एनी बँक अकाउंटमध्ये तुम्ही PPF अकाउंट काढू शकता. द अमाऊंट रिमेन्स विथ द बँक फॉर 15 years, and after 15 years the bank pays you. So this is a substitute for the provident fund. जे एम्प्लॉईड लोक आहेत त्यांचा प्रॉव्हिडंट फंड जातो. जे सेल्फ एम्प्लॉईड आहेत, बिझनेसमॅन आहेत, ते PPF करू शकतात. सो हिअर द इंटरेस्ट रेट इज ऑल्सो हायर दॅन रेग्युलर FDs. सो एनी कॉन्ट्रीब्युशन मेड टू PPF इज डिडक्टेबल. PPF मध्ये PPF स्कीमच कंडिशन आहे की वर्षाला तुम्ही 1.5 लाखापेक्षा जास्त अमाऊंट भरू शकत नाही. सो अप टू 1,50,000 यू कॅन पे, अँड इज डिडक्टेबल अप टू दॅट लिमिट, ATC ची ओव्हरऑल लिमिट जी आहे. देन सबस्क्रिप्शन टू NSC, नॅशनल सेव्हिंग सर्टिफिकेट जर तुम्ही परचेस केले, सो दॅट इज ऑल्सो एंटायरली डिडक्टेबल अंडर ATC. देन टॅक्स सेव्हिंग FDs विथ एनी शेड्युल्ड बँक्स. शेड्युल्ड बँक्स मध्ये एक टॅक्स सेव्हिंग FD ची कन्सेप्ट आहे जी रेग्युलर FDच असते, फक्त त्याला फरक काय असतो की त्याला 5 yearsचा लॉक इन पिरियड असतो. अप टू 5 years यू कॅनॉट विथड्रॉ दॅट अमाऊंट, और यू कॅनॉट टेक अ लोन अगेन्स्ट दॅट FD. सो सच टॅक्स सेव्हिंग FDs purchased, I mean deposits made during the previous year, they are eligible under section 18C. नॉर्मली त्याला रेट ऑफ इंटरेस्ट कमी असतो. सिमिलरली डिपॉझिट्स मेड अंडर सुकन्या समृद्धी डिपॉझिट स्कीम, लहान मुली जन्माला आल्यानंतर तिच्या भविष्याची तरतूद म्हणून त्या डिपॉझिट स्कीम मध्ये जी भरली जाते दॅट इज एलिजिबल अंडर सेक्शन 80C. परचेस ऑफ इक्विटी ओरिएंटेड म्युच्युअल फंड, त्याला कॉमनली ELSS, इक्विटी लिंक सेव्हिंग स्कीम म्हणतात. हा जुना शब्द आहे. पूर्वीच्या काळी ELSS म्हणून ते पूर्वी व्हायचं 90s मध्ये, नंतर त्याला बदललंय. आता त्याला म्हटलेलं आहे की परचेस ऑफ इक्विटी ओरिएंटेड म्युच्युअल फंड, पण कॉमनली पीपल कॉल इट ELSS. तर म्युच्युअल फंड्स जे आहेत त्याच्यामध्ये डेट ओरिएंटेड, इक्विटी ओरिएंटेड आणि मिक्स असे 3 प्रकारचे असतात. सो इक्विटी ओरिएंटेड म्हणजे ते म्युच्युअल फंड जे तुमच्याकडनं घेतलेले पैसे इक्विटी शेअर्स मध्ये इन्व्हेस्ट करतात. सो त्याचे इक्विटी ओरिएंटेड फंड तुम्ही जर परचेस केली, इन्व्हेस्टमेंट केली करंट इयर मध्ये, दॅट क्वालिफाईज. मग तिथं कंडिशन काय आहे, तिथं लॉक इन पिरियड जो आहे दॅट इज 3 years. आफ्टर इन्व्हेस्टमेंट यू कॅनॉट विथड्रॉ इट फॉर अ पिरियड ऑफ 3 years. टॅक्स सेव्हिंग FD मध्ये लॉक इन पिरियड आहे 5 years. ELSS मध्ये लॉक इन पिरियड आहे 3 years.
So this subscription made to equity oriented mutual fund is also eligible under section 80C. चिल्ड्रन स्कूल ट्युशन फी, आता याच्यामध्ये काय आहे की लहान मुलांची तुमची जी त्या इंडिव्हिज्युअलची जी मुलं आहेत तर त्यांच्यासाठी जे स्कूल फीस तुम्ही भरता दे आर डिडक्टिबल. तर ट्युशन फी म्हटले म्हणजे त्याच्यामध्ये एक्झाम फी, टर्म फी, अकॅडमिक फी हे सगळे आले. पण याच्यामध्ये बस फी किंवा कॅन्टीन फी येणार नाही किंवा कमर्शियल कोचिंग फी याच्यामध्ये येणार नाही, फक्त स्कूलच्या फीज येतील याच्यामध्ये. तर हे आता जे काय मी प्रत्येक ह्याच्यामध्ये डिस्कस करतो ते तुम्ही त्या याच्यामध्ये आन्सर मध्ये लिहू शकता. राईट, हे रेकॉर्डेड लेक्चर युट्यूबवर पण आहे, तुम्ही ते बघून ऍडिशनल जे सगळे डिस्क्रिप्टिव्ह नोट्स यामध्ये नाही आहेत, मी फक्त हेडिंग्स टाकले, तर तुम्ही ते नंतर पॉइंट्स ऍड करू शकता आणि तुम्ही ते एक्झामला लिहू शकता, विच विल बी सफिशियंट इन माय व्ह्यू. आणि आपण जे या पॉइंटचं एक्सप्लेनेशन आहे ते सोडून जास्त एक्स्ट्रा काय आपण बोलणार पण नाहीये इथं. वी आर गोइंग टू बी व्हेरी प्रिसाइज अँड टू द पॉइंट. आपण सिलेबस ड्रिव्हन राहणार आहोत या केसमध्ये. ओके, सो पेमेंट टुवर्ड्स हाऊस प्रॉपर्टी, आता याच्यामध्ये दोन भाग घेतलेले आहेत. एक तर पेमेंट मेड टुवर्ड्स परचेस ऑफ हाऊस प्रॉपर्टी ऑर एनी इन्स्टॉलमेंट ऑफ हाऊसिंग लोन अँड प्रिन्सिपल कंपोनंट. म्हणजे काय की समजा या वर्षामध्ये मी एक फ्लॅट बुक केला, त्या फ्लॅट बुकिंगचे मी 1 लाख रुपये दिले. सो दिस 1 लाख रुपये कॅन बी डिडक्टेड अंडर सेक्शन 80C. किंवा समजा मी टप्प्याटप्प्याने पैसे त्या बिल्डरला द्यायला लागलो, सो पुढच्या वर्षी 50,000 दिले आणि 1 लाख दिले, सो दॅट अमाऊंट कॅन बी डिडक्टेड. अगेन ओव्हरऑल लिमिट ऑफ 1.5 lakhs विल अप्लाय. किंवा मी त्याला हाऊसिंग लोन घेतलं आणि आता हाऊसिंग लोनचा हप्ता मी भरायला लागलो. आता तो वर्षभरात हप्ता जो काय मी भरेन that will be distributed into 2 parts, interest component and principal component. Bank gives you a certificate ki so much was paid, 3 lakhs rupees were paid, out of which 1,75,000 is interest, 1,25,000 is principal. So interest portion जो आहे त्याचं डिडक्शन आपण कुठे घेऊ, तर सेल्फ ऑक्युपाइड प्रॉपर्टी म्हणून आपण त्याला ट्रीट करू आणि आपण सेक्शन 24 मध्ये त्याच्या अॅन्युअल व्हॅल्यू जे आहे त्याच्यातून ते डिडक्शन आपण घेऊ इंटरेस्ट कंपोनंटचं. आणि प्रिन्सिपल कंपोनंट जो आहे त्याचं डिडक्शन आपण 80C मध्ये या ठिकाणी. राईट, सो दिस इज अबाउट पेमेंट टुवर्ड्स परचेस ऑफ हाऊस प्रॉपर्टी और रिपेमेंट ऑफ लोन. देन देर आर सम नोटिफाईड बॉन्ड्स ऑफ नाबार्ड, नॅशनल ऍग्रिकल्चरल बँक फॉर रुरल, नॅशनल बँक फॉर ऍग्रिकल्चर अँड रुरल डेव्हलपमेंट. सो या नाबार्डचे जे काही बॉन्ड्स आहेत तेच जरी परचेस केले तरी डिडक्शन मिळणार आहे. देन एफडी अंडर सिनियर सिटीजन सेव्हिंग स्कीम, या एक स्पेसिफिक स्कीम्स आहेत बँकांमध्ये, त्या एफडीज पण एलिजिबल आहेत. आणि 5 years एफडी विथ पोस्ट ऑफिस हे पण एलिजिबल आहे. शिवाय नॅशनल पेन्शन स्कीम एनपीएस इज ऑल्सो एलिजिबल, ते पुढे सेपरेटली पण घेतलंय म्हणून इथे घेतलेलं नाही. सो दीज आर डिडक्शन्स अंडर सेक्शन 80C. देन कॉन्ट्रीब्युशन टू एनपीएस अंडर सेक्शन 80CCD. आता एनपीएस काय आहे, सो एनपीएस इज अ गव्हर्नमेंट स्कीम इंट्रोड्यूस की ज्याच्यामध्ये तुम्ही सबस्क्रिप्शन करायचं, दरवर्षी पैसे भरायचे आणि नंतर ठराविक वर्ष पैसे भरल्यानंतर तुम्हाला पुढे कंटिन्युअसली त्यातलीच अमाऊंट पेन्शनच्या रूपामध्ये परत मिळत जाणार आहे. सो हू कॅन डू दिस, सो एनी एम्प्लॉई कॅन डू दिस, गव्हर्नमेंट एम्प्लॉई और प्रायव्हेट एम्प्लॉई as well as a non-employee who is a businessman, self-employed person, he can also make a contribution under the NPS. आता एम्प्लॉईच्या केसमध्ये करताना दोन्ही म्हणजे एम्प्लॉई पण आणि एम्प्लॉयर पण कॉन्ट्रीब्युट करू शकतं एनपीएस मध्ये. तर आता इथं डिडक्शन कशाचं मिळणार आहे, तर कॉन्ट्रीब्युशन मेड बाय द एम्प्लॉई जे आहे त्याचं डिडक्शन त्याला मिळणार आहे. अँड डिडक्शन अवेलेबल इज ₹1.50 lakhs विच विल बी अगेन ओव्हरऑल 80Cच्या लिमिटमध्ये ते काउंट होणारच आहे. 80C म्हणजे वी आर लूजली कॉलिंग इट 80C, बट ऍक्च्युअली इट इज 80C टू 80CCU, म्हणजे त्यात 80CCD पण आलं, म्हणजे या सगळ्या सेक्शन्सना मिळून 1.5 लाखाचं लिमिट मिळतं. तर त्याच्यामध्ये हे एनपीएस मिळणार आहे. पण एनपीएसला इंडिपेंडेंटली 1.5 लाखापर्यंत तुम्हाला आहे, बट टोटल जे आहे ओव्हरऑल 1.5 लाखाच्या सिलिंगमध्ये, जसं पीपीएफला तुम्ही वर्षाला 1.5 लाख रुपये भरू शकता, पण टोटल सिलिंग 1.5 लाखाचं जे आहे ते ऍप्लिकेबल होणार आहे. तर तसंच एनपीएसला 1.5 लाखाचं सिलिंग ऍप्लिकेबल होईल. पण एक ऍडिशनल डिडक्शन एनपीएस साठी खास दिलेलं आहे की जे बाकी कुठल्याही डिडक्शन्सना लागू नाहीये, फक्त एनपीएसला आहे. दॅट इज 50,000. इट इज इन ऍडिशन टू द अदर डिडक्शन्स अंडर सेक्शन 80C टू 80CCU. म्हणजे समजा एनपीएसला मी पेमेंट केलेलं आहे 70,000 रुपये, बरोबर, तर त्यातले 20,000 रुपये मी रेग्युलर 80C खाली डिडक्शन घेऊन 80C ची माझी सगळी डिडक्शनची लिमिट संपली, 1.5 लाख रुपये झाली.
तरी हे जे 50,000 रुपये आहेत हे परत मी वेगळे घेऊ शकतो. म्हणजे एनपीएसला जर तुमचं कॉन्ट्रीब्युशन 50,000 पेक्षा जास्त झालं तर थोडक्यात तुम्ही ते एटीसीचं लिमिट सोडून आणखीन 50,000 रुपयाचे डिडक्शन तुम्ही एनपीएस मध्ये क्लेम करू शकता. तो हे तुम्ही लक्षात ठेवून हा पॉईंट एनपीएस साठी तुम्ही लिहा. एटीसी चे सगळे झाल्यानंतर एनपीएसला फक्त हा एकमेव एक्सेप्शन आहे या सगळ्या सेक्शन्स मध्ये. एटीसी टू एटी सीसीयू मध्ये जे 1.5 लाखाचं टोटल लिमिट आहे त्याच्यामध्ये फक्त एनपीएस एक्सेप्शन आहे की जिथं 50,000चं ऍडिशनल डिडक्शन दिलेलं आहे आपल्याला. द नेक्स्ट कॉमन डिडक्शन वी नो 80D. सो दिस इज इन रिस्पेक्ट ऑफ मेडिकल इन्शुरन्स प्रीमियम, हेल्थ इन्शुरन्स प्रीमियम. सो हे कुठल्या मेडिक्लेमसाठी किंवा मेडिकल इन्शुरन्स प्रीमियमसाठी? मेडिक्लेम इज अ कॉमन वर्ड, पॉप्युलर वर्ड. त्याला टेक्निकली व्हॉट इट शुड बी कॉल्ड? प्रीमियम फॉर हेल्थ इन्शुरन्स, बरोबर. सो इट इज डिडक्शन अवेलेबल फॉर हेल्थ इन्शुरन्स प्रीमियम फॉर सेल्फ और फॉर फॅमिली मेंबर्स. तुमच्या स्वतःसाठी किंवा फॅमिली मेंबर्ससाठी तुम्ही करू शकता. किंवा एचयूएफच्या केसमध्ये सिमिलर टू लाईफ इन्शुरन्स, इन केस ऑफ एचयूएफ deduction is available for insurance premium paid for any family member, but it is available on payment basis. It cannot be paid in cash. It should be paid by way of a banking channel, through a banking channel. Check असेल, एनईएफटी असेल, जे काय असेल ते. Now deduction limit, 80D चे deduction limit किती आहे? So for yourself or your family members it is 25,000, but if you have dependent parents who are senior citizen. आता सिनियर सिटीजनचं मिनिंग इन्कम टॅक्स ऍक्ट मध्ये काय आहे? मोर दॅन 60 years ड्युरिंग द प्रिव्हियस इयर इफ देअर एज ऍट एनी टाइम वॉज मोर दॅन 60 years. 60 years कम्प्लीट झालेले असतील प्रिव्हियस इयर मध्ये, कधीही, अगदी 1 एप्रिलला जरी झाले असतील तरी किंवा 31 मार्चला झाले तरी पण. सो दे आर सिनियर सिटीजन्स. सो इफ युअर पेरेंट्स आर सिनियर सिटीजन, एनी पेरेंट इज सिनियर सिटीजन, अँड इफ यू पे मेडिक्लेम फॉर दॅट सिनियर सिटीजन, then an additional 25,000 is allowed as a deduction. म्हणजे काय? फॉर एक्झाम्पल, समजा तुम्ही तुमचं आणि तुमचं वाईफ आणि मुलं यांच्यासाठी 30,000 रुपये प्रीमियम पे केला आणि पेरेंट्ससाठी 15,000 पे केला. तर आता डिडक्शन किती मिळेल तुम्हाला? तर तुमच्या स्वतःचं जे आहे त्याच्यासाठी 30,000 पैकी 25,000 मिळेल आणि पेरेंट्सचे जे 15 आहेत ते पेरेंट्सचे 15च्या 15 पूर्ण मिळतील. तर अशा पद्धतीने 30 + 15 इक्वल टू 45,000 तुम्हाला, सॉरी 25 + 15 इक्वल टू 40,000 असं तुम्हाला डिडक्शन मिळेल. सो अशी काही एक्झाम्पल्स आपण एक्झाम मध्ये लिहायची. दुसरं एक्झाम्पल घ्या की समजा आपण आपल्या फॅमिलीसाठी स्वतःसाठी 20,000चा इन्शुरन्स पे केला आणि पेरेंट्ससाठी आपण 20,000चा इन्शुरन्स पे केला. आता मला डिडक्शन किती मिळणार आहे? तर आता मला 40,000 मिळणार आहे, कारण माझं स्वतःचं 20,000 आणि पेरेंट्सचं 20,000 असं 40,000 मिळणार. समजा मी माझ्यासाठी 20,000चा केला, ओके, आणि माझ्या पेरेंट्ससाठी, सिनियर सिटीजन पेरेंट्ससाठी 30,000चा केला. सो आता टोटल पेमेंट 50,000 आहे, पण डिडक्शन 50,000 नाही मिळणार. डिडक्शन विल बी 45,000, कारण माझे स्वतःचे 20,000 आणि पेरेंट्सचे 30 जरी पे केले असले तरी मॅक्झिमम लिमिट इज 25,000. सो डिडक्शन विल बी 45,000. सो असे 1-2-4 एक्झाम्पल्स या ठिकाणी तुम्ही लिहू शकता. Then, in case of senior citizen, if no mediclaim is done, then in that case, actual expenditure incurred on medical treatment is deductible. त्याला लिमिट किती आहे? 50,000. जर मेडिक्लेम क्लेम करत असाल तर 25,000, बट ऍक्च्युअल एक्सपेंडिचर इफ देर इज नो मेडिक्लेम देन ऍक्च्युअल मेडिक्लेम इज 50,000. समजा मेडिक्लेम पण आहे आणि ऍक्च्युअल एक्सपेंडिचर पण झालाय तर मग काय होणार? फक्त मेडिक्लेमचा प्रीमियम मिळणार. टोटल डिडक्शन अंडर सेक्शन 80D इज कॅप्ड ॲट ₹50,000. मॅक्झिमम हे किती होणार? 50,000. स्वतःसाठी 25, पेरेंट्ससाठी 25. देन सेक्शन 80E, हाऊसिंग लोन, सॉरी, एज्युकेशनल लोनचं इंटरेस्ट ऑन एज्युकेशनल लोन. इथं प्रिन्सिपल रिपेमेंटचं डिडक्शन मिळणार नाहीये, फक्त इंटरेस्ट डिडक्शन आपल्याला मिळणार आहे. सो दिस इज व्हॉट इज दिस लोन? व्हॉट आर द कंडिशन्स? की इफ यू हॅव टेकन अ लोन फ्रॉम अ बँक or an approved public financial institution or NBFC, the loan is taken for higher education, म्हणजे कॉलेज एज्युकेशन अँड पोस्ट ग्रॅज्युएशन, ग्रॅज्युएशन और पोस्ट ग्रॅज्युएशन, HSCच्या पुढचं. सो फॉर दॅट MBA साठी असेल, इंजिनिअरिंग साठी असेल, किंवा फॉरेन कंट्री मधल्या इंजिनिअरिंग साठी असेल, मेडिकल साठी असेल, सो व्हॉट एव्हर, इव्हन कोचिंग, प्रायव्हेट कोचिंग क्लासेस साठी जरी केलं पेमेंट तरी पण डिडक्शन मिळणार आहे आपल्याला. सो इट इज अ लोन टेकन फ्रॉम बँक
फॉर हायर एज्युकेशन ऑफ हुम, तर सेल्फ और स्पाउस और चिल्ड्रन. म्हणजे समजा एखादा मुलगा आहे तो बीकॉम झाला आणि नंतर पुढे एमबीए करायला लागला, त्यानं स्वतः लोन काढलं, तर त्याच्या लोनवरचं इंटरेस्टचं पण डिडक्शन त्याला मिळणार आहे. किंवा त्याच्या वडिलांनी लोन काढलं, तर वडील भरत असतील तर वडिलांना पण डिडक्शन मिळू शकेल. किंवा एखाद्याची वाईफ समजा बीएड करायला लागली, त्यासाठी लोन काढलं, सो त्याला पण मिळेल वाईफचं. सो चिल्ड्रन, सेल्फ और स्पाउस. देन इंटरेस्ट कॅन बी डिडक्टेड अप टू मॅक्झिमम ऑफ 7 years. लोन सुद्धा जनरली 5 वर्ष 7 वर्ष अशाच पिरियडचं असतं, 10 वर्षाचं वगैरे असत नाही. बट हिअर इन्कम टॅक्स ऍक्ट स्पेसिफाईज लिमिट ऑफ 7 years. ज्या वर्षापासून तुमचं रिपेमेंट चालू झालं तिथून तुम्ही इंटरेस्ट जे काय असेल ते त्या वर्षामध्ये डिडक्शन क्लेम करा. ओनली इंटरेस्ट कंपोनंट, नॉट प्रिन्सिपल. अँड अप टू समजा लोन 10 yearsचं असेल तरी डिडक्शन 7 वर्षच मिळेल. बट जनरली इट डझंट हॅपन. सो लोन्स आर जनरली फॉर 5 or 7 years. आणि देर इज नो लिमिट ऑफ अमाऊंट. इंटरेस्टचं डिडक्शन किती मिळेल, देर इज नो लिमिट. 1 लाख, 2 लाख, 1.5 लाख, 5 लाख, किती जे काही ऍक्च्युअल आहे ते. बट अगेन ओव्हरऑल ग्रॉस टोटल इन्कमचं लिमिट हे राहणार. मग जसं बोललो की समजा एखाद्या व्यक्तीचं त्या वर्षातलं ग्रॉस टोटल इन्कम आहे 8 लाख रुपये आणि एज्युकेशनल लोनचं इंटरेस्ट त्यानं पे केले 10 लाख रुपये, तर त्याला 10 लाख डिडक्शन नाही मिळू शकत, त्याला 8 लाखच डिडक्शन. बट अदर दॅन दॅट देर इज नो लिमिट ऑन द अमाऊंट. नाव this is a new deduction. Now it will be discontinued after this year. Interest on loan taken for electric vehicle, purchase of electric vehicle, ATEEB. आता हे सेक्शन सगळे लक्षात नाही राहिले तरी चालेल, पण तुम्ही हे डिडक्शन्स लिहा. एटीसी मात्र लक्षात राहायला पाहिजे आणि तो राहणार, कारण तो आपल्याला कॉमनली नोन आहे. इंटरेस्ट ऑन लोन टेकन फॉर परचेस ऑफ इलेक्ट्रिक व्हेकल. सो कंडिशन काय आहे, इलेक्ट्रिक व्हेकल शुड बी परचेस बिटवीन 1st April 2019 to 31st March 2023. म्हणजे या वर्षापर्यंत 4 वर्ष अलाउड आहे थोडक्यात. सेकंडली, लोन इज टेकन फ्रॉम बँक और एनबीएफसी अँड इंटरेस्ट इज डिडक्टेबल बट मॅक्झिमम लिमिट इज 1,50,000. आता हे जे आहे एटीईई मध्ये आले, त्यामुळे ह्याच्यात एटीसी टू सीसीयूचे जे डिडक्शन 1.5 लाखाचं सिलिंग आहे त्याचा याला संबंध नाहीये, कारण ते सोडून हे मिळणार. एटीसीसीयू पर्यंत सगळ्याला मिळून तो 1.5 लाखाचा आहे. तिथून पुढचे एटीडी असतील, एटीई असेल, एटीईबी असतील, या सगळ्याचा ते 1.5 लाखाशी काही संबंध नाही. हे सगळे इंडिपेंडंट आहेत. म्हणजे एटीसीचे 1.5 लाख सोडून किंवा 2 लाख समजा एनपीएस असेल तर ते सोडून तुम्हाला एटीडीचे 50,000 वेगळे मिळतात. एटीईचे जे काही असतील ते वेगळे मिळणार. एटीईबीचे 1.5 लाख रुपये जे काही ते वेगळे मिळणार. बट दिस 1,50,000 इज मॅक्झिमम लिमिट. ऍक्च्युअल इंटरेस्ट और 1,50,000 विच एव्हर इज लेस, एवढं तुम्हाला मिळणार आहे एटीईबी. नाव मोस्ट कॉमनली युज्ड एटीजी. आता एटीजी मध्ये कसं आहे, एटीजी मध्ये दिस इज जनरली फॉर सोशल पर्पज. सोशल पर्पज साठी जे प्राईम मिनिस्टर रिलीफ फंड असेल, फ्लड रिलीफ फंड असेल, अर्थक्वेक रिलीफ फंड असतात, तो आर नोटिफाईड फ्रॉम टाइम टू टाइम अंडर सेक्शन एटीजी. प्लस देर आर सम अप्रूव्ड चॅरिटेबल ट्रस्ट, चॅरिटेबल इन्स्टिट्यूशन्स और रिलीजियस इन्स्टिट्यूशन्स की ज्यांना एटीजी खाली अप्रुव्हल मिळालेलं आहे. सो यांना जे तुम्ही डोनेशन्स देता, दोज डोनेशन्स आर डिडक्टेड अंडर सेक्शन एटीजी. आता याच्यामध्ये कसं आहे, एटीजीला काही इंडिव्हिज्युअल किंवा एचयूएफ ची कंडिशन नाहीये, ती फक्त एटीसी, एटीडी वगैरे इकडे होती. एटीजीचं डोनेशन कोणीही करू शकतो. नाव देर आर 2 कन्सेप्ट, ग्रॉस क्वालिफाईंग अमाऊंट आणि नेट क्वालिफाईंग अमाऊंट. तर ग्रॉस क्वालिफाईंग अमाऊंट म्हणजे काय आहे, जी काही तुम्ही डोनेशन्स पे करता दॅट बिकम्स युअर ग्रॉस क्वालिफाईंग अमाऊंट. आणि व्हॉट इज नेट क्वालिफाईंग अमाऊंट. तर नेट क्वालिफाईंग अमाऊंट म्हणजे काय आहे, तर इट इज कॅप दॅट 10% ऑफ ऍडजस्टेड ग्रॉस टोटल इन्कम. म्हणजे ऍडजस्टेड ग्रॉस टोटल इन्कम म्हणजे काय, तर ग्रॉस टोटल इन्कम घेऊन त्यातनं बाकीची जी एटीसीची वगैरे डिडक्शन्स आहेत ती मायनस करायची. त्यानंतर तुम्हाला ऍडजस्टेड ग्रॉस टोटल इन्कम मिळतं आणि त्याच्या 10% पेक्षा जास्त तुमची ग्रॉस क्वालिफाईंग अमाऊंट असू शकत. आणि मग ती 10% काढल्यानंतर ती ग्रॉस क्वालिफाईंग अमाऊंट जी असेल त्याच्या मग 100% किंवा 50% ऍज द केस मे बी तुम्हाला डिडक्शन मिळेल. म्हणजे काय, लेट मी एक्सप्लेन, लेट मी क्लॅरिफाय. तर मुळात एटीजीची जी डोनेशन्स आहेत ती 2 प्रकारची असतात. एक असतात की 100% डिडक्टिबल आणि एक असतात 50% डिडक्टिबल. जसं पीएम रिलीफ फंड, फ्लड रिलीफ फंड, अर्थक्वेक, जे गव्हर्नमेंटचे जेवढे केवढे फंड्स आहेत जनरली ते सगळे काय असतात, 100% डिडक्टिबल असतात. नॉट ऑल बट मोस्ट ऑफ देम. कारगिल वॉर रिलीफ फंड असेल, सो हे सगळे 100% असतात जनरली. आणि जे काही रिलीजियस किंवा चॅरिटेबल इन्स्टिट्यूशन्स आहेत त्यांचं डिडक्शन हे 50% असतं. लोकांना काय वाटतं की एटीजीचं मला
मी आज समजा 1,00,000 रुपये डोनेशन केलं तर सगळे 1,00,000 डिडक्शन नाही मिळणार. ते 50% असेल तर 50,000च मिळणार आहे. पण 50,000 सुद्धा मिळेल याची खात्री नाही. ते कशावर डिपेंड करतं, नेट क्वालिफाईंग अमाऊंट जी आहे तर ती काढताना मला 10% ऑफ जीटीआय हे पण मला सिलिंग द्यायचं. आता इथे एक एक्झाम्पल बघू. की एक्झाम्पल समजा एका व्यक्तीचं ग्रॉस टोटल इन्कम आहे 8,00,000 ऍडजस्टेड ग्रॉस टोटल इन्कम. ठीक आहे. आता त्यानं चॅरिटेबल ट्रस्टला डोनेशन दिलेलं आहे 1,00,000 रुपये. आता हा चॅरिटेबल ट्रस्ट हा 50% कॅटेगरीमध्ये आला, बरोबर. आता इथं काय होणार आहे तर ह्याचं जे 10% जी अमाऊंट आहे ती किती आहे, सो इट कम्स टू 80,000. सो आता ह्याची मॅक्झिमम ग्रॉस क्वालिफाईंग अमाऊंट होणार आहे 80,000. सो त्याच्या 50% म्हणजे त्याचं डोनेशन जरी 1,00,000 असलं तरी 1,00,000 किंवा 80,000 विच एव्हर इज लेस. सो 80,000च्या परत 50% म्हणजे त्याला 40,000 रुपये डोनेशन. आता समजा त्याने हे जे 1,00,000 रुपये दिले हे समजा पीएम रिलीफ फंडला दिले असते तर त्याला काय झालं असतं 80,000 रुपये डोनेशन. तर याच एक्झाम्पल मध्ये समजा की त्याचं ग्रॉस टोटल इन्कम 12,00,000 रुपये असलं असतं तर मग काय झालं असतं 10% आले असते 1,20,000 आणि त्याची जी अमाऊंट ऑफ डोनेशन जी आहे दॅट इज 1,00,000. तर त्यामुळे मग 1,00,000च्या 50% म्हणजे 50,000 त्याला डोनेशन मिळालं असतं किंवा पीएम रिलीफ फंड असतं तर पूर्ण 1,00,000च्या 1,00,000 त्याला मिळालं असतं. सो दिस इज वन मोर सिलिंग 10% ऑफ ऍडजस्टेड ग्रॉस टोटल इन्कम, बरोबर. सो दिस इज अबाउट 80G. आता हे झाले डिडक्शन्स इन रिस्पेक्ट ऑफ एक्सपेंडिचर किंवा पेमेंट्स जे आपण पेमेंट केले त्याच्या बाबतीत मिळणारे डिडक्शन. लेट अस मूव्ह ऑन टू डिडक्शन्स इन रिस्पेक्ट ऑफ इन्कम. काही इन्कम्स असे आहेत की जे तुम्हाला ते इन्कम मिळाल्याबद्दल ते इन्कम तुम्हाला डिडक्शन दिलं जातं. फर्स्ट, दिस इज मोस्ट कॉमन 80TTA, इंटरेस्ट ऑन सेव्हिंग्स बँक अकाउंट, बरोबर. सो दिस इज अवेलेबल ओनली टू इंडिव्हिज्युअल और एचयूएफ नॅचरली, कारण सेव्हिंग अकाउंट हा दुसऱ्या कोणाचा असूच शकत नाही, पार्टनरशिपचा किंवा कंपनीचा असूच शकत नाही. सो इट इज अवेलेबल टू इंडिव्हिज्युअल और एचयूएफ. नाउ सेव्हिंग अकाउंट कॅन बी विथ बँक, कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी म्हणजे पतसंस्था, क्रेडिट सोसायटी असेल किंवा विविध कार्यकारिणी सहकारी विकास सोसायटी असेल, कुठलीही असेल तिथं सेव्हिंग, त्यांच्याकडे सेव्हिंग अकाउंट असत नाही पण जनरली कोऑपरेटिव्ह सोसायटी म्हणजे कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी पतसंस्थेमध्ये असेल किंवा पोस्ट ऑफिसमध्ये असेल. सो इट शुड बी अ सेव्हिंग अकाउंट, नॉट टर्म डिपॉझिट, एफडी नाही. सेव्हिंग वरचं जे इंटरेस्ट आहे दॅट इज डिडक्टेबल अप टू 10,000. मग समजा आणि किती अकाउंट, माझे 4 अकाउंट आहेत, 4 अकाउंटवर मिळून मला जेवढं माझं इंटरेस्ट आहे समजा 20,000 रुपये झालं तर मला 10,000 रुपये डिडक्शन मिळेल. 4 अकाउंटवर मिळून माझं समजा इंटरेस्ट 8,000 झालं तर मला 8,000 रुपये डिडक्शन. सो दिस इज अबाउट इंटरेस्ट ऑन सेव्हिंग्स अकाउंट. बी, इंटरेस्ट ऑन एफडी, बट दिस इज अवेलेबल ओनली टू सिनियर सिटीजन. कॉमन म्हणजे अदर दॅन सिनियर सिटीजन जो आहे 60+ म्हणजे सिनियर सिटीजन. सो अदर दॅन म्हणजे जो नॉन सिनियर सिटीजन जो कोणी असेल म्हणजे आपण समजा, सो त्यांना हे एफडी वरचं इंटरेस्ट टॅक्सेबल आहे. सिनियर सिटीजनला मात्र एक्झम्पशन डिडक्शन दिलेलं आहे. सो इंटरेस्ट ऑन टर्म डिपॉझिट्स मेड विथ बँक, कोऑपरेटिव्ह सोसायटी और पोस्ट ऑफिस आणि मॅक्झिमम डिडक्शन इज 50,000. समजा 4 ठिकाणी एफडी केल्या 70,000 रुपये इंटरेस्ट मिळालं, 50,000 डिडक्शन मिळेल. 30,000 रुपये इंटरेस्ट मिळालं, 30,000 रुपये डिडक्शन मिळेल. सो दिस इज अबाउट इंटरेस्ट ऑन एफडी. आता इन्कम्स डिडक्शन इन रिस्पेक्ट ऑफ इन्कम बघतोय आपण. पुढचं डिडक्शन आहे डिडक्शन फॉर इन्कम ऑफ पर्सन विथ डिसॅबिलिटी, ATU. Now what is this deduction? This is available only to a person who is individual, बरोबर. बाकी कोणाला एचयूएफ ला किंवा आणि कोणाला फर्मला वगैरे कोणाला मिळणार नाही. फर्म मध्ये समजा 4 पार्टनर डिसॅबिलिटी वाले असले फर्मला डिडक्शन मिळणार नाही. ओनली इफ ही इज अन इंडिव्हिज्युअल. सेकंडली ही इज अ रेसिडेंट, नॉन रेसिडेंटला मिळणार नाही. म्हणजे इंडियन सिटीजन जरी असला, आपण नॉन रेसिडेंट बघितले की जो 182 डेज पेक्षा जास्त राहतो तो रेसिडेंट आहे लूजली. सो तो जर नॉन रेसिडेंट झाला तर त्याला डिडक्शन मिळणार नाही. इंडिव्हिज्युअल रेसिडेंट पाहिजे. ही कॅन बी सफरिंग फ्रॉम एनी डिसॅबिलिटी लाईक ब्लाइंडनेस, लो विजन, लेप्रसी, हिअरिंग इम्पेअरमेंट और मेंटल रिटार्डेशन और मेंटल इलनेस. सो हे स्लाइड मध्ये जे काही पॉईंट आपण लिहिलेत हेच आपण एक्झाम मध्ये लिहित जायचं आहे की कुणाला अवेलेबल आहे, इंडिव्हिज्युअलला, रेसिडेंटला. व्हॉट आर डिसॅबिलिटीज की लाईक ब्लाइंडनेस, लो विजन, लेप्रसी, हिअरिंग इम्पेअरमेंट, मेंटल रिटार्डेशन और मेंटल इलनेस. आणि मग डिडक्शन किती मिळणार आहे ते इट इज अ फिक्स डिडक्शन. त्याचं इन्कम किती पण असू दे त्याला फिक्स डिडक्शन मिळणार. 75,000 फॉर नॉर्मल डिसॅबिलिटी अँड फॉर हायर डिसॅबिलिटी वेअर द डिसॅबिलिटी इज मोर दॅन 80%. म्हणजे त्याचं विजन समजा लो विजन जे आहे ते 80% पेक्षा जास्त म्हणजे टोटल ब्लाइंड आहे तो किंवा 90% ब्लाइंड आहे तर त्याला 1,25,000. अगेन
when we say fixed deduction, then the fixed deduction cannot exceed the gross total income. हे जे टोटल हे आहे सगळ्यालाच लागू होणार आहे. डिडक्शन हे ग्रॉस टोटल इन्कम पेक्षा जास्त होऊ शकत नाही. सो दिस इज अबाउट पर्सन विथ डिसॅबिलिटी. देन रॉयल्टी टू ऑथर्स, ATQQB. आता हे कोणाला मिळणार आहे? सो अगेन ही शुड बी रेसिडेंट, ही शुड बी इंडिव्हिज्युअल, देन ही कॅन बी अन ऑथर और ही कॅन बी अ जॉईंट ऑथर. दोघांनी मिळून एक पुस्तक लिहिलं, दोघांनाही डिडक्शन मिळेल. प्रत्येकाला डिडक्शन वेगळं वेगळं मिळेल. आणि दिस इज इन रिस्पेक्ट ऑफ एनी लिटररी वर्क, म्हणजे दॅट इज बुक्स ऑर एनी अदर लिटररी वर्क, म्हणजे पोएम्स असतील, बुक्स असतील. सो त्यांचे जे ऑथर्स आहेत त्या ऑथर्स नाही मिळणार आहे की त्यांना जी रॉयल्टी मिळते त्या बुक पासून, पोएम पासून, लिटररी वर्क म्हणजे त्याच्यापासून जे काय मिळते, तर त्याला हे डिडक्शन मिळेल. आणि मॅक्झिमम डिडक्शन इज ₹3 lakhs. दिस इज नॉट फिक्स डिडक्शन, दिस इज मॅक्झिमम. म्हणजे त्याला 2 लाख रॉयल्टी मिळाली तर 2 लाख डिडक्शन, 2.5 लाख मिळाले 2.5 लाख, 4 लाख मिळाले तर 3 लाख डिडक्शन. सो दिस इज अबाउट रॉयल्टी टू ऑथर्स. देन royalty on patents. So patent is in respect of invention we are learning in IPR. So it is again available to individual resident is owner of a patent. कुठल्याही प्रकारचं पेटंट ते असेल, कुठलाही स्टडी, रिसर्च, इन्व्हेन्शन, प्रोडक्शन प्रोसेस, कुठल्याही साठी असेल ओनर ऑफ पेटंट, and he receives royalty from that patent, then maximum deduction is 3 lakhs. Again, this is maximum selling. And here one more condition is there. He has to furnish Form 10 CCE. So this is about royalty to authors, QQB. दोन्हीकडे सेमच आहे. That is for literary work, authors. And this is for patent, AT QQB and AT RRB. Then there are some other deductions which I have not discussed at length here. लाईक इन्कम फ्रॉम कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी. ज्या काही विकास संस्था असतील, पतसंस्था असतील, तर त्यांच्या इन्कमला काही लिमिटमध्ये डिडक्शन दिलेलं आहे, ATP. मी थोडस मागचे एक्झाम पेपर्स काढून बघतो की इन्कमचे डिडक्शन्सवर किती क्वेश्चन येतं, ते बघून आत्ताचे डिस्कशन जर सफिशियंट नाही असं वाटलं तर पुढच्या सेशनमध्ये मग काय करूया, ह्यावरती थोडंसं एक्सप्लेनेशन आपण देऊ. नसेल तर हे नुसते हेड्स तुम्ही लिहिले तरी चालतील. इन्कम फ्रॉम इन्कम ऑफ प्रोड्युसर कंपनी, ऍग्रिकल्चरल प्रोड्युसर कंपनीची जी नवीन कन्सेप्ट आली आहे तर त्यांना ATPA मध्ये डिडक्शन दिलेलं आहे. इंटर कॉर्पोरेट इन्व्हेस्टमेंट्स म्हणजे जे ग्रुप कंपनीज आहेत, एकाच ग्रुपच्या, रिलायन्सच्या समजा रिलायन्स पेट्रोकेमिकल, रिलायन्स इन्फ्रास्ट्रक्चर लिमिटेड किंवा टाटा मोटर्स लिमिटेड, टाटा स्टील लिमिटेड, असे जे काही ग्रुप कंपनीज मध्ये जे इंटर कॉर्पोरेट इन्व्हेस्टमेंट्स केले जातात, सो त्याला एक ATMचं डिडक्शन मिळतं. अंडरटेकिंग एस्टॅब्लिश्ड इन नॉर्थ ईस्टर्न स्टेट, म्हणजे ते उत्तराखंड वगैरे इकडची जी स्टेट्स आहेत, तर तिथं डेव्हलपमेंट व्हावी म्हणून तिथल्या इन्कमला एक ATI मध्ये डिडक्शन आहे. बिझनेस ऑफ प्रोसेसिंग ऑफ बायोडिग्रेडेबल वेस्ट, त्याचं एक ATJJA मध्ये डिडक्शन आहे. सो दीज आर ऑल द डिडक्शन्स इन रिस्पेक्ट ऑफ इन्कम. सो दिस इज ऑल. सो टुडे वी हॅव डिस्कस द डिडक्शन्स फ्रॉम इन्कम. आता ह्याच्यावरती जर डिस्कस द डिडक्शन्स ऑफ इन्कम म्हणून प्रश्न आला तर हे सगळे दोन्ही पण लिहायचे. आणि पेमेंटचा जर आला तर पेमेंटचे लिहायचे, इन्कमचा आला तर इन्कमचे लिहायचे. सो नेक्स्ट टाइम वी विल स्टार्ट विथ, ऑन मंडे वी विल स्टार्ट आवर युनिट 4.3, दॅट इज TDS. याच्याबाबत कोणाचा आजच्या डिस्कशन बाबत काही डाऊट असेल तर तुम्ही विचारू शकता. तुम्ही स्वतःला अनम्यूट करून तुमचा डाऊट काय असेल तर विचारू शकता. ठीक आहे, मला वाटतं कोणाचं काही डाऊट नाही आहे. सो वी विल स्टॉप हिअर and we will take our next session on Monday, coming Monday at 6 p.m. Thank you very much. I'm ending the meeting. Thank you, sir.